तुमचे ढोंगा कोंगाल अंगात तुमचे ढोंगा कोंगाल कोणाच्या आता तुझा व्हिडिओ जाणार माहिती आहे ना? नाही माहिती आता तुझं भारीवाला व्हिडिओ थांबाई बघ असाच हा. अच्छा हाच की पुष्पाचं स्पीड साधारण माझ्यासारखंच आहे, त्यांचं जरा स्लो. हे वर्षाचं स्पीड कसं काय स्लो एवढं? अरे ज्याच्या हातात ना पैसा असतो सुटता ना. हा तसे काढी सुटा गोय. गाडी सुटत हा जे चिकवत त्यांच्यात ना सुटत नाही. मग तुझं तर स्पीड यांच्यापेक्षा कमी असत ना रे? स्पीड भारी आहे, पैशाचं फक्त चिकवत. पुणग्याचा मापच सुटतात अहो, किती ताकद गेला. होय बघा केवढा गेला तर मागे. साधारण कोणाच्या सुट्टा कोणाच्या ना पुष्पाच्या सुट्टा पण तो चिकवत जरा जेवढ्यात तेवढं सुटतात त्याचं. वर्षाच्या नाही सुटत असता, गाडी सुटत नाही. नोट काढून की नव्हतं मुचल जाऊ ग चौपाटी बंदराला, तिथे उभा आहे ग यशोदेचा काना. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या गोऱ्या भागात मी विनय गाडी अवकर आपले सकाळी स्वागत करतोय. आता सकाळचे 8:30 वाजलेत आणि मी चाललो आहे खाली शेतात. आज 3 कोपऱ्यांमध्ये लावणी करायची आणि त्यासाठी काल आपण तरवा काढलेला होता तो घेऊन चाललो आहे. आणि सकाळीच नाना बहुतेक सकाळी 6 वाजता झाले आणि बाबू काहीतरी 6:30 वाजता गेला. मी पण सकाळी झालेलो, पण सकाळचे 2 तास पूर्ण आज व्हिडिओ अपलोड करायला गेला, त्यामुळे 2 तास इथेच होतो खाली. आणि आता घरी जाऊन चहा वगैरे पिऊन आता पुन्हा आलो आहे. अजून लावणी चालू नाही गेली आहे, पुन्हा यायची आहे, पुष्पा यायचे, आता चालू होईल. काय काय मरणाक मी नाही, मरणाक बाबलो गावलो मारून आला असायचा वास येतोय. मग बाय मारूच लागतं. पंप ना चालू करून व्हायचं, पाणी घालू का आपला तर तुमचं उत्तर काय लावलाच नाही हो व्हायचं, पाणी घालू काय मग कसं वाटलं? भाकरी झाली ना? फॉग होया काय चालेल. हे काही विचारते भाकरी झाली ना? भाकरीचा काय माहित नाही, जरा 1-2 खाले असते. मी बटर खाऊन येलं. तेव्हाच बटर काय लावलास तुम्ही? ता सांगत नाही हे बटर चाय नाही खाऊन दिले आम्ही मारता चालू. अरे मुख्य मॅडम यायचे आहे, चालू कुठे करताय अजून? काय रे हा. तर मित्रांनो, आज सकाळपासून पाऊस थोडासा कमी आहे आणि आता हेच वातावरण राहिलं पाहिजे तर मग मजा येईल. नाही तर पावसात काय कळत नाही, शूटिंग पण करायला मिळत नाही, एवढा पाऊस असतो. मला वाटलं चिखल करून झाला, पण आता थोडा बाकी आहे. बाबू आता करतोय चिखल आणि पुष्पाची पण एंट्री झाली आहे, ती बघा मागे. बघा बाबूला चिखल करता, पुष्पा काय करता. काय गो तुझं एकच ड्रेस दिलेला तू काय हो शेतीसाठी? मग पूनम मॅडम नाही आल्या, दुसरी वाटा त्यांका बंद करून सेंट मारून. सेंट काय मारलं? तुमचं डोक्यात दुखता मग तुम्ही नाक बंद करायचा. आज असंच वातावरण राहिलं तर तुम्हाला व्हिडिओ चांगला बघायला मिळेल. गेल्या वेळेचे व्हिडिओ जास्त शूट करायला मिळालं नव्हतं, कारण की चार्जिंग पण नव्हती कॅमेराला आणि मेमरी कार्ड पण ऑलमोस्ट भरायला आलेलं. पण आज मी दोन्ही पण बॅटरी चार्ज करून आणल्या आहेत. बघू आता, पाऊस नाही तर पाऊस थोडा कमी पडला पाहिजे बघ बस. अंगात तुमचे ढोंगा कोंगाल कोणाच्या आता तुझा व्हिडिओ जाणार माहिती आहे ना? नाही माहिती आता तुझं भारीवाला व्हिडिओ थांबाई बघ असाच हा. अच्छा हाच की गेल्या पावसात सगळी दुखून गेलेली असते, म्हणून पुन्हा एकदा व्यवस्थित मेरा घातली जाते आणि त्यानंतर लावणीला सुरुवात होते. आता बावली आणि नाना ते मेरा घालायचं काम करतात. मेरा घालण्याचा मुख्य उपयोग म्हणजे जमिनीची धूप होऊ नये म्हणून. आता पावसाच्या पाण्यामुळे सगळी इकडची माती वाहून जाईल. तो दरवर्षी मेरा घालूचीच लागता. हां पाणी बाहेर वाहून जाणार.
नाश्ता घेऊन इलेला आहे वर्षा. अजून कामा काही सुरुवात नाही आहे, म्हणजे लावणे बाकी सगळे चिखल विकल करून झालेलो आहे. या कोपऱ्यात अजून करूच आणि नाश्ता दिलेलो आहे. नाश्ता अरे कामात सुरुवात नाही आणि नाश्ता. अशा प्रकारे नंदन पण इलेलो आहे. शाळेत सुट्टी आज. सुट्टी कसली पण? पावसाची सुट्टी. वा. आणि पूनम मॅडम पण आलेले आहेत. तू आज सगळ्यांच्या लेट का? अगोदरच इलोय मी तकडे गेल्यावरती पेंडी आहे. सुट्टी नंदन का कधी? आज? हा सुट्टी आता पाऊस लागताना बरं. वास वास दरवळतोय सुवास. अरे भाई काय लावलंय? आपण लावतो ते सुवास दरवळला पाहिजे. तुमचं असं हे काम करायला मूड झाला पाहिजे. नाना पण आज सेंट लावून इले जरा जरा समाजला. नाना पण हा टीचर त्यांका पटे आके का? विचार तू गर्ल सेंटची बॉटल दिलंस ते नानाने हो, पळवली. दिला त्याची बाटली दिलाच नाही यार. माका मी कधी लावायचं? मी आई तर लावलो नाही तर फोग आणून सांगतो. मग आणून सांगला असता तू माझी पळवतो मी एका फोग आणून सांगलो. पुष्पा केक घेऊन देऊ भाई. डोक्या मेडोय रान मी नाही लाईचे. ए उचलू जा. चिखल एकदम व्यवस्थित करून झालेलं आहे आणि नाना तिथे खत मारतात आणि इथे भाऊजी काहीतरी करतायत. काय करतायत ते मला माहीत नाही. हो अजून गुटं घालूचो घालूचो ना. हां यानंतर गुटा घातला जाईल जमिनीची लेवल करण्यासाठी. कोकणातल्या बऱ्याच लोकांना हे सगळं माहिती असेल, पण ज्या कोणाला माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगतोय. आणि पावसाचे ढग आलेले आहेत मस्त. मला वाटलं आज पाऊस पडणार नाही. काय तो काय माझा कोट हात आहे. आता कोट घालायला पाहिजे. पॉन्चो किधर है हमारा पॉन्चो? उठ रे बाबा उठ उठ. है इलो रे इलो. अरे तू पण रेनकोट आणला. छान छान. अशा प्रकारे दो पावसाला सुरुवात. आणि काय ये काय मालवणात जायचं आहे अशा प्रकारे. अरे दिसता तोंड फापडा. थांब सगळे सगळे चला बघा पटकन. ये अरे ये ना ये ये. अरे हाय बघ रे कुळ्या. पुढे चल इकडे बघ एकदा. हा जा. नंदनची आज मजा आहे चिखलात. आज ते का चिखलात लोळवूच. नंदनच्या आवश्यक पण पकडाचून चिखल दुनियात करते तुझी बघ. चिखल दुनी कशी करते तयारीतच राहू तू आता. बघा गुटा कसा घालतात तो बघा. काकीने सुरुवात पण केली लावायला. हे तू काय करतं? वर्षाने पण एंट्री मारलेली आहे अशा प्रकारे. काय गो आता आग करून टाकणार ना तू? अरे चला पुणग्या आग काय करीत तर करीत. मी आता जात आहे लावणी करू आणि कॅमेरा चालू करू ठेवू शकत नाही. पाऊस आहे खूप. थोड्या वेळानं भेटूया. पुष्पा पण येईल. सही आहे. आमचा फोटो काढूया एक. काय तर टकलेवरचा काय तर वर्कर येता म्हणजे दिसाक नको कोण येता. पुष्पाचं स्पीड साधारण माझ्यासारखंच आहे. म्हणजे त्यांचं जरा स्लो. हे वर्षाचं स्पीड कसं काय स्लो एवढं? अरे ज्याच्या हातात ना पैसा असतो सुटताना. हां तसे काढिये सुटा गो हे. गाडी सुटत. हां जे चिकवर त्यांच्यात सुटत नाही. बरोबर सांगितलं बरोबर आहे. मग तुझं तर स्पीड यांच्यापेक्षा कमी असत ना रे. तो कंजूस आहे त्याचा काय. स्पीड भारी आहे. पैशाचं फक्त चिकवर.
पुणग्याचा मापच सुट्टा था किती ताकद गेला. पैशाच्या बाबतीत पाठीपुढे बघायला बघ. होय बघा केवढा गेला था मागे. हो तुमका पैशाच गमतात बाकी काय गमता हे लावचा बघा. साधारण तो कोणाच्या सुट्टा कोणाच्या ना त्या पुष्पाच्या सुट्टा पण तो चुकवा जरा जेवढ्यात तेवढं सुट्टा त्याचं. वर्षाच्या नाही सुटत सुट्टा गाडी सुटत नाही नोट काढू की नको. तुझा काय सुट्टा. पैसे सुट्ट्यात माझ्या आधी. आ, गाडी सुटत नाही कापतंय पुणग्याचं स्पीड साधारण खतरनाक आहे. कोण त्याचा हात धरणार नाही. पहिल्यापासून काय? काम करता काम करता. आणि पुष्पा हा? पुष्पा पाव करता. पण असो काय त्याचं स्पीड अर्ध्यावर. कमी हा. स्पीड काय त्याचं कमी हा. स्पीड कमी आहे. काम करणारे हो. हा आहे पण तो तोंडाचं स्पीड कसं काय एवढं जलद त्याचं. हा तोंडात सगळे येतात तुझ्या तोंडाचं पीठ तोंडाचा पीठ म्हणता सगळ्यांच्या बोल ना सगळ्यांचा. कॅमेऱ्यात फक्त तर साधा दाखवतात माझ्यासारख्या कोण नाही. तसंच म्हणजे तुझं खरं आवाज मी टाकणार आहे थांब. तुका करते व्हायरल. पुणग्याकच केलं आहे आवाजाच्या बाबतीत. तुझे सगळे पार्ट मी डिलीट करते उगाच ह्या नको. काय गो पुढे पुढे तू तुझी पाता एकदम अशी निमुळती होत चालली आहे. हा गो थोड्या वेळाने हा लावतो. तरी म्हटलं एवढ्या पुढे पुढे कसं चाललं. गोमू चल जाऊ ग चौपाटी बंदराला. काय गेलं रे तरो काय गेलं. दे दे दे. तिथे उभा आहे ग यशोदेचा काना. गोदे काकांच्या वाटी जागा चालेल. ए बाई आया नशीब. चल बाबा सुरुवात करूया.